नमस्कार. तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण साखरेचा पाक न करता झटपट तयार होणारे रवा मैद्याचे लाडू कसे बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एका कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेतले आहे. तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदामचे काप टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या काजू बदामला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या काजू बदामला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण हे काजू बदाम काढून घेऊ व आता आपण पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. आपले तूप चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण या तुपामध्ये 1 वाटी रवा टाकून घेऊ. रवा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हा रवा सतत चांगल्या प्रकारे मिक्स करून छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. दहा ते 15 मिनिटांनंतर आता आपल्या रव्याला एकसारखा लालसर रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करून हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊ. रवा काढून झाल्यानंतर आता आपण त्याच कढईमध्ये 2 वाटी मैदा टाकून घेणार आहोत. येथे मी 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी मैद्याचा वापर केला आहे. मैदा टाकून झाल्यानंतर आता आपण हा मैदा 5 मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. पाच मिनिटं अशाच प्रकारे मैदा भाजून झाल्यानंतर आता आपण या मैद्यामध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. दहा ते 15 मिनिटांनंतर आता आपल्या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण या मैद्यामध्ये अजून एकदा 1 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हा मैदा अजून 5 मिनिटं चांगल्या प्रकारे भाजून घेऊ.
5 मिनिटांनंतर आता आपल्या मैद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करून हा मैदा एका भांड्यामध्ये काढून घेऊ. मैदा एका भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर आता आपण या मैद्यामध्ये भाजून घेतलेला रवा टाकून घेणार आहोत. भाजून घेतलेल्या रव्या मैद्यामध्ये आता आपण भाजून घेतलेले काजू बदामचे काप टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपण यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पिठी साखर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहेत. आता आपण याचे लाडू बनवण्यास घेऊ. आता आपला लाडू बनवून झाला आहे. आता आपण या लाडूला वरच्या बाजूने पिस्त्याचे काप लावून घेणार आहोत. पिस्त्याचे काप लावणे संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण पिठाचे लाडू वळवून घेऊ. आता आपले लाडू वळून झाले आहे. तुम्ही पाहू शकतात आता आपला मऊ लुसलुशीत असा जिभेवर जाताच विरघळणारा रवा मैद्याचा लाडू बनून तयार आहे. लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.